कोंकणी ही मराठीची बोली भाषा असून गोयचे चडशे लोक मराठी उलयतात। ताका लागून मराठी ही गोयची ऑफिशियल लँग्वेज जावपा खातीर हांव मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंता कडेन चर्चा करतलो अशें वादग्रस्त विधान महाराष्ट्राचो शिक्षण मंत्री दीपक केसरकारान केल्या। केसरकारान शुक्रारा वामनाश्रम स्वामीच्या पेडणेच्या यात्रेन हाजिरी लायली, त्या वेळार तो उलयतालो। मराठीक अभिजात भेशाचो दर्जो मेळपा खातीर महाराष्ट्राचे प्रयत्न सुरू आसात। गोंयांत मराठीचो प्रस्न कोंकणी मराठी वाद करून सुटावो जावचो ना अशें केसरकर म्हणटा। एक आहे की मराठी आणि गोवा हे एक आगळं वेगळं नातं आहे, परंतु ते नातं मनापासून जपलं गेलं पाहिजे। कोकणी ही बोलीभाषा आहे मराठीची आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक मातृभाषा म्हणून मराठीमध्येच गोव्यातल्या लोकांचं शिक्षण पूर्वीपासून होत आलेलं आहे आणि मराठीबद्दलची जी आत्मीयता आहे ती सुद्धा गोव्याच्या लोकांच्या मनामध्ये कायम आहे। त्याच्यामुळे हे नातं दृढ होण्याच्या दृष्टीने काय करता येईल याच्याबद्दल मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची निश्चितपणे बोलेन आणि गोव्याच्या मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन। मी स्वतः शिक्षणाबरोबर मराठी खात्याचा सुद्धा मंत्री आहे, त्याच्यामुळे लवकरच मी गोवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेईन। हा वादाचा विषय होता कामा नये। शेवटी आपुलकी ही आपुलकीच राहिली पाहिजे, त्याच्यावर कुठलं कंपल्शन असता कामा नये आणि त्याच्यामुळे ज्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा केंद्र शासनाकडून मिळणार आहे त्याला मराठीला तो मिळण्याची शक्यता आहे। आमचा तसा प्रयत्न आहे। मराठी एक कुटुंब आहे आणि अवघ्या विश्वामध्ये ते पसरलेलं आहे, तसंच ते गोव्यामध्ये सुद्धा पसरलेलं आहे, बेळगावमध्ये आहे, त्या ठिकाणी ग्वाल्हेरमध्ये आहे, इंदोरमध्ये आहे, बडोद्यामध्ये आहे, म्हणजे असंख्य नावं घेता येतील। कालच मी आदरणीय रणजितराज सिंधिया यांची जी सिंधिया साहेबांची भेट घेतली, ते सुद्धा 4 तारीखला येण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे मुंबईला। शेवटी एक नातं आहे, ते प्रेमाचं नातं आहे, ती एक मातृभाषा सगळ्यांचीच आहे। त्याच्यामुळे मला वाटतं की जर कुठेही वाद होता कामध्ये आणि वादाच्या पलीकडे राहून भाषेचं प्रेम जपलं पाहिजे आणि ते जसं संपूर्ण भारतामध्ये जपलं जातं तसं ते गोव्यामध्ये सुद्धा जपलं जाईल याची मला खात्री आहे।